जय शिवराय। बांधवांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा आरक्षण संदर्भातला मुद्दा गाजतोय। महाराष्ट्रभर मनोज रंग पाटील हे सध्या दौरा करत आहेत आणि जागोजागी त्यांचं प्रचंड असं स्वागत सुद्धा होत आहे। अगदी दिवसभर या सगळ्या सभा होत आहेत, तर अगदी रात्रीच्या वेळेला सुद्धा 2 वाजलेत, 3 वाजलेत, पहाटे 4 वाजलेत, 11 वाजलेत, टाइम काही होऊ द्या, या वेळेला सुद्धा बहुसंख्य हजारो लाखोच्या संख्येनं मराठा समाज त्यांच्या सभेला हजर होते। तर हा ही जी गर्दी आहे, ती गर्दी निव्वळ मनोज जोरांगे पाटील यांना बघण्याची नाहीये। एक आज मनोज जोरांगे पाटील हे जरी मराठा समाजाचा चेहरा झाले असले, आरक्षणाचा चेहरा झाले असले, त्यांच्या माध्यमातून आरक्षण मिळू शकते, ही जी का भावना मराठा समाजामध्ये आहे, त्या भावनेपोटी हा बहुसंख्य मराठा समाज त्यांच्या समोर हजर राहतोय, त्या सभेला हजर राहतोय। म्हणजे निव्वळ एक व्यक्ती, ह्या व्यक्तीचं आकर्षण नाहीये, तर त्या व्यक्तीकडून जो आपल्याला आरक्षणाच्या रूपाने लाभ होणार आहे, हा लाभ फार फार महत्वाचा आहे। अन्यथा महाराष्ट्रामध्ये असे अनेक मराठा समाजाचे नेते आहेत, त्यांना आज मराठा समाज विचारत सुद्धा नाही, आणि ते लोक ह्या समाजाच्या आरक्षणासाठी कुठला प्रयत्न करताना दिसत पण नाही। प्रथम मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की मी सुद्धा एक मराठा आहे आणि माझ्या वतीनं मराठा आंदोलनाला पूर्ण सपोर्ट आहे। आपल्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून जे जे ह्या समाजाला आरक्षण मिळण्यासाठीच योग्य असं मार्गदर्शन किंवा माहिती पुरवठा करणं आवश्यक असं अशा आवश्यक असेल, ती माहिती आपण निश्चितपणे वेळोवेळी पुरवठा करतोय आणि पुढे पण करू। आणि 14 तारखेला मात्र निश्चितपणे त्या सभेला मी हजर राहू, कारण मराठा समाजाला आज आरक्षणाची निश्चितपणे गरज आहे। असं आपण ऐकून आहोत की आंबेडकर यांनी सुरुवातीला ज्या वेळेला आरक्षण दिलं होतं, ते मागासवर्गीय बांधवांना, काही विशेष समाजाला 10 वर्षासाठी आरक्षण दिलं होतं, जेणेकरून तो पिछडलेला समाज इतर समाजाच्या लेवलला यावा। परंतु राजकीय लोकांनी मताच्या याच्यासाठी हे आरक्षण वाढवलं। आता ते आरक्षण का वाढवलं हा विषय नाहीये, वाढवलं ओके, काय अडचण नाही। जे लोक आणखी त्यांची विकास झाले असं त्या त्यावेळेला राजकारणाला वाटलं असेल, तर आरक्षण वाढलं असेल, पण नंतरच्या काळामध्ये ह्या आरक्षणाचा खेळ चालू झाला मत मिळवण्यासाठी, आणि वरचेवर हे आरक्षण ह्या जातीला त्या जातीला असं करत करत आरक्षण वाढत गेलं। परंतु ज्या वेळेला आंबेडकरांनी सांगितलं होतं की मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे, त्यावेळेला मराठा समाजाच्या नेत्यांनी सांगितलं होतं की आम्हाला आरक्षणाची गरज नाही। आणि आपल्या भाषणामध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटील सांगतायत, ज्यांना आरक्षणाची गरज नाही त्यांनी आरक्षण घेऊ नका, परंतु असे आज कित्येक लोक आहेत, बहुसंख्य लोक आहेत, की त्यांना निश्चितपणे आरक्षणाची गरज आहे। आज बऱ्याच लोकांना काम केल्याशिवाय त्यांचं पोट भरत नाही, जरी ते मराठा असले तरी। तर हा महाराष्ट्र असल्यामुळे इथं बहुसंख्य मराठा आहे, त्या त्या राज्यामध्ये एक विशिष्ट समाज बहुसंख्य असतो। साईडला आपण कर्नाटकला गेलो तर लिंगायत समाज तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये दिसेल, पंजाबमध्ये जा, गुजरातमध्ये जा, विशिष्ट असा एक समाज असतो जो त्या त्या राज्यामध्ये मोठा असतो। तसं महाराष्ट्रामध्ये मराठा समाज मोठा आहे, परंतु आज जरी जमीन जुमला असेल तरी सुद्धा शेतीमध्ये उत्पादन आपण काय लेवलला आहे पाहतोय, खर्च पाहतोय आणि शिल्लकही पाहतोय, आणि त्या पार्श्वभूमीवरती शासकीय सेवेमध्ये ह्या समाजाची मुलं सुद्धा लागणं गरजेचं आहे, आणि त्या अनुषंगाने हे आरक्षण गरजेचं आहे। तर शैक्षणिक दृष्ट्या पाहिलं तर मराठा समाजाची मुलं भरपूर प्रयत्न करत आहेत, कष्ट घेत आहेत, शिक्षण घेत आहेत, मार्कमध्येही ती कमी नाही आहेत। त्यामुळं जसा इतरांना ह्या आरक्षणाचा लाभ झाला, तसा यांनाही होणं आता गरजेचं आहे, आणि ही स्टेप आहे की त्यांना आरक्षण भेटलं पाहिजे। महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे आहेत, जे धडाडीचा निर्णय घेऊ शकतात, आणि मराठा समाजाला अपेक्षा आहे त्यांच्याकडून की त्यांनी हे आरक्षण देऊ शकतील, आणि टिकणार आरक्षण मिळायला अडचण नाही। मनोज जरांगे पाटील हे पण सांगतात की ओबीसीच्या लोकांनी काळजी करू नये, त्याचं कारण असं आहे की 5 लाख मराठा ह्यामध्ये आल्याच्या नंतर आपलं नुकसान होईल असं ओबीसी नेते सांगतात, पण ती अपूर्ण माहिती आहे आणि खोटी माहिती आहे। त्याचं कारण असं की सर्वसामान्य ओबीसीलाही माहिती आहे आणि मराठालाही माहिती आहे की विदर्भ आधीच तिकडे समाविष्ट झालेला ओबीसी मध्ये, खानदेश आधीच आहे, कोकण आधीच आहे, पश्चिम महाराष्ट्राचा सुद्धा काही भाग आहे जो ओबीसी मध्ये मोडतो। म्हणजे बहुतांशी कमी अधिक 5 लाखांचे 4-1 लाख मराठा समाज तर ऑलरेडी आरक्षणामध्ये आहे, राहायला फक्त मराठवाडा आणि काही थोडा बहुत महाराष्ट्र उरलेला, आणि त्यामुळं हे लोक मध्ये यायला काय फार मोठा फरक निश्चितपणे पडणार नाही। त्यामुळं सर्वसामान्य जे ओबीसीचे लोक आहेत त्यांना ह्या गोष्टीचा विरोध नाहीये। आता आपण एक वेगवेगळ्या समाजामधील लोकांचा सर्वे केला, माहिती घेतली, किंवा खरंच मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे का, तर त्या लोकांच्या प्रतिक्रिया तुम्ही निश्चितपणे ऐका। आपला एक वेगळा व्हिडिओ आहे, तो लागलीच काही वेळानं पडेल। जी मराठा समाज सोडून इतर समाजाच्या लोकांच्या माहिती घेतली, किंवा मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे का, आणि जर गरज असेल तर का गरज आहे, त्या लोकांच्या तुम्ही प्रतिक्रिया ऐका, कारण ते लोक
ह्या समाजासोबत राहतायत, एकमेकांसोबत त्यांनी व्यवहार करतायत, त्यांना कंडिशन माहित आहे, आजच्या घरामध्ये काय कमी आहे जास्त त्यांना माहिती आहे. त्यामुळे सर्वसामान्य जो इतर समाज आहे, ओबीसी असेल, मुस्लिम असेल, मागासवर्गीय असेल, एसटी असेल, हे जे कोणी लोक असतील, त्यातल्या सर्वसामान्य लोकांना अडचण नाहीच आहे. कारण ते सर्व एकमेकांसोबत बांधवासारखं वागतात. जे वरच्या लेवलचे लोक आहेत, अगदी मराठा समाज असेल ती किंवा इतर समाजाचे लोक असतील, त्या सर्वांना मतासाठी लोकांकडे चुकीची माहिती पाठवायची आहे आणि एक वोट बँक तयार करायची, आणि त्यामध्ये मराठा समाज भरवला जातोय. हे मराठा समाजाला एक कळते, इतर समाजाच्या लोकांना सुद्धा कळते. त्यामुळे सर्वांचीच भावना आहे की मराठा समाजाला आरक्षण भेटली पाहिजे, आणि ती भावना राष्ट्र पण आहे. येणाऱ्या काळामध्ये त्या आरक्षण भेटेल असं अनुकूल वातावरण दिसतंय. परंतु मराठा समाजाची एकी म्हणून दाखवण्यासाठी आणि तिथलं मत ऐकण्यासाठी, आरक्षण संदर्भातली माहिती समजून घेण्यासाठी आपल्याला 14 तारखेला आंतरवाली सराठी या ठिकाणी जायचं आहे. मी जाणार आहे, माझ्यासोबत माझे जे मराठा समाजाचे बांधव आहेत ते येणारच आहेत, पण जे माझे इतरही मित्र आहेत ते बांधव आहेत की इतर समाजामधले आहेत, ते सुद्धा आमच्यासोबत येणार आहेत. आम्ही सुद्धा हजर राहणारच आहोत, आपण सुद्धा निश्चितपणे याल, येणार आहेत ना. आपल्याला ते ग्राउंड भरून काढायचंय, शांततेमध्ये जायचंय आणि शांततेमध्ये यायचे. निश्चितपणे मराठा समाजाला आरक्षण भेटेल आणि ह्या गोष्टीचा आनंद मराठा समाजासह सर्वच समाजातील लोकांना होणार आहे. जय शिवराय.